नमस्कार, मी देवयानी वरसकर. मार्च महिना सुरू झालाय आणि प्रत्येक शासकीय डिपार्टमेंटमध्ये निधी खर्च घालायची लगबग सुरू झाली आहे. मार्च एंड आला की अनेक शासकीय कार्यालयांमध्ये निविदा काढली का, निविदा मंजूर झाली का, अगोदरच्या कामांचं काय झालेलं आहे, पैसे खर्च घालायचे तर ते कसे खर्च घालायचे याची अनेक खलबतं होत असतात. मार्च एंडला निधी परत जाऊ नये याच्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केले जातात आणि जिल्हा परिषदेत तर विचारूच नका. त्यातल्या त्यात जर जिल्हा परिषदेत म्हटलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग आणि त्याचबरोबर समाज कल्याण विभाग ही जास्तीत जास्त निधी येण्याची कार्यालये आहेत. आणि अशाच समाज कल्याण विभागामधला तब्बल 12 ते 12.5 कोटी रुपयांचा निधी परत जाण्याच्या मार्गावर आहे. गेली वर्षभर जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक आहे. जिल्हा परिषदेची जी तत्कालीन बॉडी होती तिची मुदत संपलेली होती, त्यामुळे तिथे अध्यक्ष, समाज कल्याण सभापती सध्या तरी नाहीत. आणि या वर्षभराच्या कालावधीमध्ये तब्बल मागच्या वर्षीचा जवळजवळ 5 कोटी रुपये आणि या वर्षीचा जवळजवळ 6.5 कोटी रुपये जो दलित वस्ती सुधार योजना किंवा आत्ताची अनुसूचित जाती बौद्ध वस्ती सुधार योजनेअंतर्गत आलेला निधी हा अक्षरशः परत जाण्याच्या मार्गावर आहे. काय आहेत ह्याची कारणं आणि नक्की याचं राजकारण काय आहे हे आपण प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत माजी सभापती अंकुश जाधव यांच्याकडून. अंकुशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. साहेब, तुम्ही माजी सभापती समाज कल्याण म्हणून बऱ्याच वेळेस काम केलेलं आहे. तब्बल 12.5 कोटी रुपयाचा निधी परत जातोय. समाज कल्याण सभापती म्हणून तुमचं आधी काय मत आहे? खरं तर ज्यावेळी हा समाज कल्याणकडे जो निधी येतोय अनुसूचित जाती बौद्ध घटकांचा विकास करणे, पूर्वीची दलित वस्ती सुधार योजना, ज्यावेळी हे वृत्तपत्र आणि मीडियातून ज्यावेळी कानावर आली ही बातमी, तरी खरोखर माझ्यासारख्या एका जनसामान्यातून आलेल्या कार्यकर्त्याला ते मनापासून वाईट वाटलं. कारण आम्ही गेले 10 वर्ष मी सभागृहात, जिल्हा परिषद सभागृहामध्ये जनतेच्या आशीर्वादाने काम करतो आणि हा निधी मिळवताना माझ्यासारख्या अनेक लोकांनी प्रयत्न केला आहे आणि प्रयत्न करून आणलेला निधी जर परत जात असेल तर यासारखी वाईट गोष्ट आमच्यासारख्या कार्यकर्त्याला नाही. आणि याची ज्यावेळी कुणकुण लागली, माहिती घेतली तरी खरोखरच वाईट वाटलं. खरं तर याचं नियोजन, कारण गेले वर्षभर तर जिल्हा परिषदेवर प्रशासक आहे शासनाच्या धोरणानुसार, आणि प्रशासक असतील किंवा जे HOD असतील त्यांनी आपापल्या डिपार्टमेंटचं नियोजन गेले वर्षभर जर केलं तर, विशेषतः जे आम्ही ज्या डिपार्टमेंटमध्ये मी सभापती म्हणून काम केलं ते समाज कल्याणकडे पुरेसा कर्मचारी नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथं समाज कल्याण अधिकारी, मला वाटतं एकदाच कायमस्वरूपी शहापूरकर नावाचे अधिकारी तिथं होते. त्याच्यानंतर कायमस्वरूपीच प्रभारी चार्ज असतो कुणाकडे, तरी पण त्यांना घेऊन आपण ते काम करत असतो. त्याच्यामुळे हेही कारण आहे, तिथं पुरेसा कर्मचारी नसतो, अधिकारी नसतो. आणि मुळात जिल्हा परिषदेची मानसिकता जर असती आणि नियोजन असतं तर निश्चितपणे जो पूर्वी थोडा राहिलेला, जो अखर्चित राहिलेला निधी आणि नव्यानं प्राप्त झालेला निधी निश्चितपणे त्यांनी जर प्रशासकांनी, म्हणजे COकडे प्रशासक म्हणून कारभार आहे, त्यांनी आणि HODने जर समाज कल्याणच्या याचं योग्य नियोजन केलं असतं तर हा निधी परतीच्या मार्गात गेला नसता. आणि मला खात्री आहे, आणि एकंदरीत या संदर्भात माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते नारायणराव राणे साहेब, आमदार नितेशजी राणे साहेब, माजी खासदार निलेशजी राणे साहेब, आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तिरे साहेब यांनी ही बाब गांभीर्याने घेतलेली, माझ्याशी सुद्धा चर्चा झालेली. आणि हा निधी परत जाऊ नये यासाठी अगदी मंत्रालय पातळीवर सुद्धा बैठका सुरू आहेत. आणि मला खात्री आहे की आमचे नेते मंडळी हा जास्तीत जास्त निधी ह्या डिपार्टमेंटकडून कशा प्रकारे खर्च करतील त्याचं नियोजन पण करतील. नक्कीच. एकूणच कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हने सगळ्यात पहिल्यांदी समाज कल्याणचा हा जो काही निधी आहे, जो तब्बल 12.5 कोटी रुपयांचा, तो परत जाणार अशी एक छोटीशी बातमी दिलेली होती. आणि त्या बातमीनंतर संपूर्ण यंत्रणा अक्षरशः कामाला लागली. आणि त्यानंतर जे काही राजकारण घडलं ते खरंच एक वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या दिशेने नेणार आहे. अंकुशजी, या संदर्भात तुम्ही स्वतः काल जिल्हा परिषदेत गेलेला होतात आणि या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमचा अनुभव काहीतरी वेगळाच होता. काय आहे तो? ही ज्यावेळी मीडियातून बातमी आली त्यानंतर माझी सुद्धा प्रतिक्रिया कोकण सादमधून पण, डिजिटलमधून पण आली, वृत्तपत्र अन्य मीडियातून पण आली. आणि मी त्यावेळी सरळ असं सांगितलं होतं की जर हा निधी खर्च करण्यात जिल्हा परिषदेचं प्रशासन कमी पडलं असेल आणि आमच्या दुर्दैवाने निधी जर मॅडम परत गेला असेल तर मी अशी भूमिका जाहीर केली होती की जिल्ह्याच्या वतीनं
प्रशासक म्हणून जे असतील, प्रशासकीय यंत्रणा आहे, त्यांच्यावर जी काय असेल ती कायदेशीर कारवाई राज्य सरकार करेलच. परंतु आम्ही सुद्धा अशी आग्रही भूमिका घेतली होती, कारण वंचित समाजाला विकासापासून वंचित ठेवू नये, तो सुद्धा एक ॲट्रॉसिटीचाच भाग ठरतो. मग त्या अनुषंगाने तोही गुन्हा दाखल करण्यासाठी मी प्रयत्न करणार अशी भूमिका मी घेतली होती. तरी पण एक मी जबाबदार जिल्ह्याचा पदाधिकारी म्हणून काम केलं. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. माझी जबाबदारी आहे की मी सुद्धा तिथं जाऊन बघ, कारण मला डिपार्टमेंटची ती माहिती आहे. म्हणून मी काल माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आणि सगळ्याच सरपंचांना, उपसरपंचांना आणि ग्रामपंचायत सदस्यांना आवाहन केलं की तुम्ही या, आपण प्रस्ताव बघू, काय असतील तेवढे करू. काल जेव्हा आम्ही सकाळी 12च्या म्हणजे दुपारी 12च्या दरम्यान समाज कल्याण विभागाला भेट दिली, तर तिथं भोसले म्हणून ज्यांच्याकडे चार्ज आहेत ते कुठेतरी मुंबईला गेले अशा प्रकारचं आम्हाला तिथं सांगणार. CO पण रजेवर आहेत आणि आता कुणाकडे तरी चार्ज आहे सध्या, ते पण नव्हतं, त्यांचीही भेट होऊ शकत नाही. मग आम्ही समाज कल्याण डिपार्टमेंटला बसलो तिथे. पण आश्चर्य असं मला वाटलं, कारण 10 वर्षामध्ये मी तिथं काम केलं. ज्यावेळी आमची एंट्री झाली तिथं मी गेलो, सगळ्यांची अगोदरचा अनुभव असे की आल्यानंतर सगळे भेटायचे, माहिती द्यायची. पण काल मी गेल्यानंतर ज्या एक आमची महिला कर्मचारी, मी नाव घेत नाही, त्यांच्याकडे चार्ज आहे किंवा ते टेबल आहे, कार्यसन जे आपण म्हणतो प्रशासकीय भाषेत, ज्यांच्याकडे ते टेबल आहे, मला बघितल्यानंतर त्या ज्या तिथून कार्यालयातून ज्याने तो पळ काढला, तो मी तिथून जिल्हा परिषदेतून रिटर्न घरी येईपर्यंत ती महिला कर्मचारी आमची भगिनी त्या तिथं आली नाही. त्यांचे काय प्रॉब्लेम असतील आम्हाला माहीत नाही, कशामुळे त्या तिथे गेल्या काय. आणि तिथं कुणीच नव्हते, 1-2 कर्मचारी होते आणि तिथले सले होते नाईक म्हणून, त्यांनी थोडीफार थातूर मातूर माहिती देण्याचा प्रयत्न केला. पण एवढी त्यांची लगबग उडली, कोणीच येईना समोर, एकाने पण आम्हाला तिथं समर्पक उत्तर देऊ शकलं नाही. आम्ही म्हटलं बाबांनो, आम्ही जे इथं आलो तुमची हजेरी घेण्यासाठी नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आलो. जर कुठेतरी डिपार्टमेंट मागे पडलं असेल, प्रस्ताव जर आले नसतील, लोकांकडून आले नसतील, तर लोकांना अजून वेळ आहे आपल्याकडे, अजून 10-15-20 दिवस आहेच आपल्याकडे. अजून आपण फिरून लोकांना फोन करून किंवा काही यंत्रणा वापरून, तुम्ही प्रशासकीय यंत्रणा वापरता, आम्ही आमची यंत्रणा वापरतो आणि हे प्रस्ताव तुम्हाला कसे मिळतील यासाठी प्रयत्न. परंतु दुर्दैवाने असा वाईट काल म्हणजे अनुभव म्हणण्यापेक्षा एवढी घाबरगुंडी त्या लोकांची. माझ्या समोर एकही तिथला अधिकारी आला नाही, कर्मचारी आला नाही, माहितीच द्यायला आले नाही, कोणीच माहिती देईना. मग नेमकं तुम्ही जसं म्हणता याचं गौड बंगाल काय, माझ्यासारखा एका ज्यामुळे पत्रकारितेतून हा माणूस मी इथपर्यंत माझ्या पण डोक्यामध्ये संशय आला. बाबा माहिती तरी आपण जर पारदर्शक असू मॅडम, तर माहिती समोर आपण ठेवली पाहिजे. आणि म्हटलं बाबा जो आराखडा मी अभ्यासला गेली 10 वर्ष, ज्यासाठी नेहमी भांडलो, म्हटलं ते दाखवा आम्हाला आराखडा, किती प्रस्ताव तुमच्याकडे जिल्ह्यातून प्राप्त झाले त्यांची माहिती आम्हाला द्या. जो तालुका मागे राहिला असेल त्यांना आपण आणूया, अजून प्रस्ताव मागूया. माझा एवढाच होता मॅडम उद्देश, की कुठलाही जो आपला जो जिल्ह्यातील ज्या माझ्या 5-6 वस्त्या आहेत, चर्मकार असतील, बौद्ध असतील, तर त्या वंचित नाही. कारण मॅडम निधी मिळवताना काय धावपळ करावी होती, काय दमछाक होती, मी स्वतः अनुभवलं. किती भांडावं लागतं, विरोधकांशी 2 हात करावे लागतात. काही वेळा मॅडम आप्त सोक्यांबरोबर सुद्धा कधी कधी तिथं कलगीतुरा रंगतो निधी मिळत. पण माझ्या सुदैवाने माझ्या जे सगळे सहकारी त्यांनी मला खूप सहकार्य केलं, म्हणून हा एवढा मोठा निधी मिळतो. मी एकट्याने नाही आणला किंवा तो नियमप्रमाणे मिळतो. पण पूर्वी मला मी सांगतो मॅडम, मी 2012मध्ये सभापती पदाचा चार्ज घेतला, ते 22 पर्यंत मध्ये थोडासा फेरबदल होत राहील. 10 वर्ष सतत होतो. पूर्वी 1.5 कोटीच्या दरम्यान मिळायचा. मग त्यावेळी तत्कालीन पालकमंत्री राणे साहेब यांना विनंती केली, मग त्यांनी तिथून वाढून द्यायला जी सुरुवात केली ती कालपर्यंत वाढून आपल्याला मिळतो. माझ्या मनामध्ये भीती ही अशी की जर हा निधी अखर्चित राहिला आणि पुढे कोणाच्या डोक्यात काय कल्पना आहे सांगता येईल, की त्यांनी तर उद्या असा आक्षेप घेतला संबंधितांनी की बाबा हे डिपार्टमेंट हा निधी खर्च करू शकत नाही किंवा त्यांची कॅपॅसिटी नाही किंवा त्या समाजाला त्या निधीची गरज नाही, अशा प्रकारचं काहीतरी गोडबंगाल केलं आणि तो ठपका ठेवला, तर माझा समाज बांधव, माझे समाजातील वाड्या वस्ती, माझी लोक विकासापासून वंचित राहतील. म्हणून मी काल लोकांना घेऊन गेलो. पण तिथं दुर्दैवानं काल कोणी माझ्यासमोर आले, एवढे घाबरले की तिथं तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. कारण तुम्हाला माझा स्वभाव माहीत आहे, मी कशा काम तिकडे परत. पण म्हटलं बाबाने समोर आलेच नाही. मग आम्ही तुम्हाला सांगतो 1-2 अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, थोडीफार माहिती दिली. एका अधिकाऱ्यानं आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली. मी जर त्यांचं नाव घेतलं तर बिचाऱ्यांची नोकरी गदा येऊ शकतं. त्यांनी सांगितलं तिथं CO आणि प्रभारी समाज कल्याण अधिकारी यांच्यामध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे. आणि त्या मिसअंडरस्टँडिंगमध्ये ते म्हणतात की 6 कोटी आहेत ते खर्च होणारच. आमच्याकडे 131 प्रस्ताव आहेत आणि मागचे 79 प्रस्ताव मंजूर केलेत. नव्याने 131 मंजूर करणार,
6.5 कोटी खर्च करणार एवढे आपल्याकडे प्रस्ताव आहेत असे ते सांगतात. असते तर मला दाखवले असते. आता अधिकारी सांगते म्हणजे विश्वास ठेवायचा किती हा संशोधनाचा विषय. दुसरं असं की ते म्हणतात की जुने जे आहेत ते आम्ही 3 किंवा 2 कोटी खर्च करू, बाकीच्या आम्ही शासनाला समर्पित करू. 5 कोटीपैकी तुम्ही 2 किंवा 3 कोटी करणार तर उर्वरित रक्कम समर्पित का करणार? हा माझ्यासारख्या ज्याचा पत्रकारिता पिंड आज आहे त्याला प्रश्न पडतोय. हा मग हे नेमकं गोडबंगाल काय? हे नेमकं काय असं घडलं? मग प्रश्न असा आहे मॅडम की समाज कल्याणाच्या बाबतीत असं मागे राहिलं म्हणून की होत नाही. मग इतर डिपार्टमेंट आहेत, तुम्हाला तर इथला गाढा अभ्यास आहे अनेक वर्षांचा. तुम्ही बांधकामचे पैसे खर्च करतात, जे नियोजन करून येतात ते करतात, ग्रामीण पाणी पुरवठ्याकडे येणारे पैसे खर्च करतात, तुम्ही लपाकडे असलेले पैसे खर्च करतात. मग समाज कल्याणकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कधी बदलणार? पदाधिकाऱ्यासहित अधिकाऱ्यांचा पण बदलला पाहिजे. आज तर तुमच्यावर कुणाचं हे नाही, असं बोललं जाय की पदाधिकाऱ्यांचा थोडासा हे असायचा, त्यांच्यावर कंट्रोल असायचा आणि त्यांना फ्री हँड काम करायला मिळायचं नाही अधिकाऱ्यांना. आज तर तुम्हीच करायचंय काम सगळ्यांनी, तुम्हाला कोण अडू शकत नाही. मग असं काय नेमकं घडलं म्हणजे समाज कल्याणच्या निधीच्या बाबतीत ही दुर्दैवी वेळ आज येऊन ठेपली? बरोबर. आता मला यावरून असं विचारायचं वाटते जाधव साहेब की प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही ऍक्टिंग बॉडी असते, समाज कल्याण सभापती असतात, अध्यक्ष असतात, सगळे सभापती असतात, अशी थोडीशी कुरबुर आमच्या नेहमी कानावरती येत असते की बाबा माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघातली थोडी कमी कामं घेतली, ह्याच्या मतदारसंघातली थोडी जास्ती घेतली, अशी एक थोडीशी कुरबुर नेहमी कानावरती येते. किंवा बाबा जाधव साहेबांनी, आपण गृहीत धरूया, जाधव साहेबांनी आपल्या मतदारसंघात 50 कामं मंजूर केली आणि माझ्या मतदारसंघात 5च कामं मंजूर केली. ही थोडीशी कुरबुर असते किंवा ती चढावडू असते. परंतु आता इथे प्रत्यक्षात कुठलीही राजकीय बॉडी नसताना ही कामं नामंजूर किंवा त्या कामावरती कामकाज न करण्याचं कारण काय असू शकते? हा मला सुद्धा हाच प्रश्न पडला की ज्यावेळी बॉडी ऍक्टिव्ह बॉडी असते त्यावेळी ती स्पर्धा असते. प्रत्येक जो पदाधिकारी असतो, सदस्य असतात, माननीय सदस्य आमच्या ते आपल्या भागात निधी पळवण्याच्या मागे असतात. ते केलंच पाहिजे कारण जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि आम्ही ते केलं. मग आमच्या ज्येष्ठ पदाधिकारी त्यांच्याकडून शिकलो आम्ही ते. पण तुम्ही जो महत्त्वाचा प्रश्न आठवला, मग आता तुमच्यावर कंट्रोल कुणाचा नाही, तुम्हीच चालवायचं सगळं. तुम्हाला सगळं फ्री हँड दिलेलं आहे आणि निधीचं तर तुम्ही कुणाचं म्हणजे हा बुवा तो एखादा येईल पदाधिकारी आणि आपल्यावर काहीतरी अंकुश ठेवेल किंवा आणि काहीतरी ठेवेल आणि निधीच्या बाबतीत काहीतरी करेल. पण आता तुम्हीच करायचं ना सगळं अधिकारी वर्गानं. आता मिटिंगच्या वर्ग मासिक सभेची गरज नाही तुम्हाला, काहीच नाही. ते असेल तो तुम्हाला सगळा अधिकार दिला. मग तुम्ही कृषी मेळावा भरवलात, चांगलं केलं, शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगला होता हिताचं. कारण कोरोनामध्ये आपल्याला काय करता आलं नाही, ते केलं चांगलं आहे. दुसरं तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांचा असणाऱ्या क्रीडा स्पर्धा घेतला, चांगलं. माझा आग्रह असायचा खास की ते केलंच पाहिजे. कशाला तर वर्षातून एकदा रिलीफ माझ्या कर्मचारी बांधवांना मिळाला पाहिजे. त्यांना फ्री माइंड थोडं ते 1-2 दिवस त्यांना मिळाला म्हणजे मग जेणेकरून दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन काम कर. ते सगळं तुम्ही केलात. कार्यालयांची रंगरुगटी केला, सगळं केला. आणि हे करताना तुम्ही समाज कल्याणचं घोडं कुठं अडलं मला प्रश्न पडला. हे असं कुठं राहिलं? आम्ही आता प्रत्येक वेळी सांगायचो बाबा बांधकाम असतील ते इस्टिमेट करून अंदाजपत्रक. आजही सांगतो काही इस्टिमेट वगैरे अंदाजपत्रक नाहीत, पुरेसा कर्मचारी तिथं नाहीत. कसं होणार हे? नाही होऊ शकत. याने किती जर माझा अनुभव सांगतो, मी म्हणजे मार्च एंडपर्यंत बसून राहायचो आम्ही ऑफिसला सगळं पूर्ण होईपर्यंत. आणि हे तर आता अधिकारी आहेत, शक्य नाही त्यांना एवढं होणार, पण त्यांना होऊ शकतं. कारण शेवटी अधिकारी की शेवट म्हणजे ग्रामसेवकापर्यंत थेट संबंध असतो आणि एखादी त्यांनी जर आदेश दिला तर ते करू शकता. पण यांची मगाशी म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत यांची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि माझ्या मनावरती असा संशय येतो की बाबा ह्यांनी 2 अधिकारामध्ये असं काय नेमकं तिथं काय हे झालं म्हणजे प्रयोग कुठला झाला तिथं आणि काय घडलं तिथं. त्याच्यामुळे ह्या 2 अधिकाऱ्यांच्या प्रॉब्लेममुळे संपूर्ण जिल्ह्यातील वंचित समाज अडचणीत काय यावं. तुम्ही नियोजन जर केलं असताल HODने आणि प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी, बाकीचं तुम्ही फॉलोअप घेतच असाल, बाकीच्या मीटिंग तुमच्या झाल्याच असतील. मग हे तुमचं डिपार्टमेंट मागे का राहिलं? सुरुवातीपासूनच कळणार ना तुम्ही मागे कुठं कसं पडत. आज तुम्ही जर करायला लागले ते शक्य नाही एवढं होणार तुम्हाला. ते सुरुवातीपासूनच त्यांनी करायला पाहिजे होतं. सुरुवातीपासून केलं असतं तर ही वेळ आज आली नसती. बरोबर. आता आपण म्हणजे आपण तर 2011-12 पासून जिल्हा परिषदेमध्ये आहात. या कालावधीमध्ये अनेक आपण घोटाळे ऐकले, म्हणजे कुकर घोटाळा, वॉटर फिल्टर घोटाळा किंवा तत्सम असं ऐकलं. त्या वेळेस प्रत्येक वेळेस बोटं दाखवली गेली ती तत्कालीन पदाधिकाऱ्यांवरती, तत्कालीन जे कोणी सदस्य होते त्यांच्यावरती, जे असतील त्यांच्यावरती. आता इथे सदस्य नाहीत, पदाधिकारी नाहीत, कोणीच नाहीत.
तर मग आता हा जो घोटाळा आहे हा घोटाळा सदृशच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण जसं तुम्ही म्हणताय की महत्वाचा आहे कारण निधी आणण्यासाठी जो काही सायास करावा लागतो तो तुम्ही प्रत्यक्षात अनुभवलेला आहे. 87 लाखावरून 1 कोटी 1.5 कोटीवरून तब्बल 5-5.5 कोटी आणि 6 कोटी 12 कोटीपर्यंत जेव्हा निधी तुमच्या या दलित वस्ती सुधार योजनेसाठी जेव्हा दिला जातो आणि त्याचा जर विनियोग होत नाही तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं नाही. मग हा जो घोटाळा आहे त्याला जबाबदार कोण असतील? अगदी म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आपण विचारलात. बऱ्याच वेळी ज्यावेळी असे जिल्हा परिषदमध्ये हे व्हायचं म्हणजे एखाद्या विषयावर घोटाळा म्हणायचा त्याला किंवा अन्य काही लोक विरोधक आरोप करायचे, किती तथ्य असायचं त्यांचं त्यांना माहीत असायचं. मग आज अशी परिस्थिती की आज तिथं पदाधिकारी कोणी नाही, बरोबर. मग याच्या मागचे जे असे आर्थिक गैरव्यवहार व्हायचे किंवा घोटाळे म्हणून त्याला किंवा अनियमितता व्हायची ती कोणामुळे व्हायची, तर मला वाटतं आज हे लोकांसमोर उदाहरण जातंय या समाज कल्याण आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून. ह्याच्यावर नेमकं काय अजून आपल्याला काय सिद्ध ह्याच्यातून झालं नाही, कदाचित निधी खर्च होईल, पण आजच्या परिस्थितीनुसार नेमकं म्हणजे आमच्या पदाधिकाऱ्यांना जे सत्तेत आम्ही होतो अवघाच लोक आमच्यावर बोटं ठेवायची. मग जनतेच्या समोर आजचा कारभार उघड झालेला आहे. म्हणजे आम्ही पदाधिकारी लोकप्रतिनिधी निवडून यायचो ते पारदर्शकच काम करत होतो. आम्ही ओरडून सांगायचो बघा या पारदर्शकच आमचा कारभार होता. आणि माझ्या डिपार्टमेंटचं मी अभिमानाने सांगतो कधीच तिकडे कोणाला मी दुकानदारी करायला दिली नाही. अगदी खालच्या टेबल म्हणजे ह्याच्यापूर्ण घर दुरुस्तीपासून असेल ते आमच्या ह्या दलित वस्तीपर्यंत असेल अजिबात कोणाला थारा दिला नाही. त्याच्यामुळे आमचं पारदर्शकच कारभार राहिला. म्हणजे जनतेसमोर झालं उघडं होतंय. आता आम्ही पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत ज्यांनी काम केलं ते पारदर्शकच केलं. कुठंतरी अधिकाऱ्यांचं चुकलं असेल किंवा चुकत असेल किंवा त्यांच्या नजर चुकीने काहीतरी झालं असेल तर त्याच्यामुळे प्रश्न असे निर्माण झाले असतील तर त्यांनी ते प्रश्न सोडवले पाहिजे आणि जो वंचित समाज आहे त्याला विकासाच्या प्रक्रियेत आणलं पाहिजे. शासनाचा उद्देश काय असतो मॅडम बघा की हा जो निधी दिला जातो किंवा वरच्या पातळीवर जे लोकप्रतिनिधी असतात मग विधान भवन असतील किंवा संसद असतील तिकडे प्रोग्राम ठरले असतात, कार्यक्रम ठरले असतात. या वंचित समाजाला विकासाच्या मुख्य प्रक्रियेत आणण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबविले जातात आणि त्याच अनुषंगाने हा अनुसूचित जाती बौद्ध घटकांचा विकास करणे हा मोठ्या प्रमाणात लोकसंख्येच्या आधारावर निधी दिला जातो आणि तो बाकीच्या राज्यामध्ये आपल्या जी राज्य आपलं महाराष्ट्र राज्य त्या जिल्ह्यामध्ये खर्च केलं. अगदी सिंधुदुर्ग आम्ही काटेकोरपणे लोकप्रतिनिधी खर्च केलेला आहे मी तरी. आणि त्याच ह्या लोकांनी केलं पाहिजे ना. आणि शासन जर देत असतील तर त्याची अंमलबजावणी प्रशासन आहे त्यांनी केली पाहिजे. आमच्यासारख्या लोकांची मदत घेतली पाहिजे. आम्ही तुमच्या कामात लुडबुड नाही करणार, आम्ही त्रासही देणार नाही, पण तुम्हाला लागली तर आम्ही मदत करू. पण ह्या लोकांना जर त्याच्या नको ते उद्योग करायचे असतील, मी आता स्पष्ट बोलू शकत नाही इन कॅमेरा असल्यामुळे, जर नको ते काही उद्योगधंदे करायचे असतील तर मला वाटत नाही जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात म्हटलं की सगळ्यांना समान पातळीवर समानता आपल्याला निर्माण करायची, विकासाच्या प्रक्रियेत सगळ्यांना समान स्टेजला आणायचं आहे. असे जर मानसिकता आमच्या प्रशासकीय यंत्रणेची असेल तर मला वाटत नाही आपण समान पातळीवर येऊ असं. आता जसं म्हणालात की समान पातळीवरती येऊ असं वाटत नाही, परंतु आता या ह्याच्यामध्ये आता जसं तुम्ही या योजनेचा उल्लेख केलात दलित वस्ती सुधार योजना किंवा नवीन अनुसूचित जाती बौद्ध घटक विकास करणे याच्यामध्ये रस्ते आहेत काय काय येते त्याच्यामध्ये? अतिशय चांगली योजना आहे ही मॅडम. कारण मी सांगतोय तुम्हाला आता काल मी अजून एक थोडंसं त्याला जोडून तुम्हाला सांगतो. काल मी बजेट बघितलं आमच्या जिल्हा परिषदेचा किती आहे तर जिल्हा परिषद त्यांनी मला सांगितलंच नाही किती, परंतु त्यांनी मला सांगितलं आमच्या समाज कल्याण 20% शेजमधून फक्त यावर्षी 86 लाख, जिथं मी 2.25 कोटी 1.5 कोटी असा आम्हाला बजेट मिळायचा तो आता 86 लाखा एवढा खाली आला आहे. तो का खाली आला म्हणून मी सांगितलं की बाबा आमचे ते कॅफमधून कुणाला तरी बोलवा, ते ऑफिसमधून म्हणजे आमचं अर्थ विभाग आहे तिथून कुणाला तरी बोलवा संबंधितना, तर ती तिथून ऑफिसर पण आला नाही ते सांगायला. इथं सुद्धा मला संशय आहे की जाणीवपूर्वक कमी बजेट दिला की काय समाज कल्याण विभागाला, कारण तिथं विचारणारा कोण नाही. आम्ही तुम्हाला जे देऊ ते तुम्ही घ्या आणि करा अशीच पद्धत 2012 पूर्वी होती. पण मी राणे साहेबांच्या आशीर्वादानं सभागृहात गेलो, जनतेच्या आशीर्वादानं गेलो आणि त्याच्यामुळे ही पद्धत आम्ही देऊ ते तुम्ही घ्या आणि करा ही पद्धत मी बंद केली. जे न्यायाचं असेल माझ्या समाजाचं हक्काचं असेल ते तुम्ही मला द्या, तुम्ही ॲडिशनल किंवा जास्त काही देऊ नका. जे आहे आम्हाला नियमात मिळतं ते द्या, ते आम्ही नियमाप्रमाणे वितरित 8ही तालुक्यामध्ये करतो आणि तेच मी केलं. आणि काल 86 लाख फिगर बघितलं मला आश्चर्याचा धक्का बसला.
याच्यात मी जाऊन पुन्हा भेट घेणार आणि शोधून काढणार नेमकं बा का जर जिल्हा परिषद मॅडम बजेटच कमी झालं तर हो. कमी मिळू शकतात. मग हा जर बजेट कमी 20% कमी असेल तर आम्हाला ही एक सुवर्ण संधी इकडे होती कुठे आम्हाला दलित अनुसूचित जाती बौद्ध घटकांचा विकास करणे इथून मोठ्या प्रमाणात निधी लोकसंख्येप्रमाणे मिळतो मिळत होता. आणि याच्यातून आपण पायाभूत विकास आपल्या जिल्ह्यातील समाजाचा करू शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही मागाशी प्रश्न केल्याप्रमाणे त्याचा एक पंचवार्षिक आराखडा तयार केला तो बरोबर. आणि लोकांनीच आपली कामं सुचवायची आहेत. एवढी शासनाने छान संकल्पना मांडलेली. मग ग्राम पातळीवर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा होईल आणि तिथं लोकांनी त्यांना जी हवी की नाही त्याच्यामुळे प्राधान्य देणं, पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, गटार, डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, दिवाबत्ती, समाज मंदिर, स्मशानशेड अशी कामं घेता येतात. म्हणजे मोठ्या प्रमाणात हा निधी मिळू शकतो. बरोबर. आणि ह्या वर्षी तर गेल्या 2 वर्षात हा निधी दुप्पट झाला आहे. त्याच्यामुळे ज्यांना पूर्वी कुणाला 2 लाख 5 लाख मिळायचे 20 10 लाख त्यांचे दुप्पट झाले पैसे. त्याच्यामुळे जास्त प्रमाणात तिथं खर्च होऊ शकतो. परंतु तुम्हाला सांगतो माझ्या अनुभवावरनं ज्या प्रकारे धोरण आहे त्या प्रकारे अंमलबजावणी किती जरी आम्ही त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर आजही ह्या अधिकारी लोकांची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत विकास जो आहे त्या गतीनं होणार नाही किती जरी निधी आणला. कारण शेवटी यंत्रणा त्यांची आहे. अंमलबजावणी आम्ही आदेश किती दिले उद्या जिल्हा परिषद पुन्हा निवडणुका होतील त्यावेळी ज्यावेळी सत्ताधारी येतील किती जरी यांना आदेश दिले तर शेवटी अंमलबजावणी ते करतील. खाली काम ते जो पण मला सांगा ग्रामपंचायत पातळीवरून जर प्रस्ताव येत नसतील आणि ते प्रस्ताव पंचायत समितीकडे येत नसतील, पंचायत समितीकडून जिल्हा परिषद येत नसतील, त्याला लागणारे अंदाजपत्रक बांधकाम असतील, ग्रामीण पाणी पुरवठ्याकडून लागणारे मिळत नसतील किंवा MSB कडून मिळत नसतील तर होणारच नाही. याच्या त्रुटी काढल्या, छोट्या छोट्या कामाच्या त्रुटी काढल्या तर जिल्हा परिषद. काल मी सांगतो तुम्हाला कुडाचा एक कार्यकर्ता आमचा प्रस्ताव घेऊन आला, सगळा परिपूर्ण प्रस्ताव, फक्त नाव त्यांचं त्याला कसं नावाप्रमाणे आराखड्याप्रमाणे नावाप्रमाणे काम घ्यावं लागतं. फक्त 7/12वर थोडंसं चुकीचं नाव, कारण 7/12 कसे लागलेले आहेत पूर्वीच्या प्रमाणे, पण आराखड्यात नाव तेच, प्रस्तावावर नाव तेच, तरी त्याचा तो रिटर्न पाठवला. मी त्याला विचारलं अक्षरशः खालच्या म्हणजे माझे मूळ स्वभावावर जाऊन त्यांना विचारलं, त्यावेळी तुम्हाला हाताने दुरुस्त करून घेतला तिथे प्रस्ताव. अशी जर मानसिकता तर शेकडो प्रस्ताव परत जाणार ना, म्हणजे माझ्या लोकांचा विकास होणारच नाही. बरोबर. आता जे तुम्ही म्हणजे या योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या ज्या कामांचा उल्लेख केलात त्या प्रत्येक कामाशी ठेकेदार हा जोडला गेलेला आहे. हो. त्याच्याशिवाय ते होऊ शकत नाही. बरोबर. मग पुन्हा एकदा मला तुम्हाला असं विचारावंसं वाटते की पदाधिकारी आणि ठेकेदार, सभापती आणि ठेकेदार ह्यांचं खूप चांगलं साठवलोटं असते. आपल्या फेरोमधल्या लोकांना ते काम देण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशी सुद्धा चर्चा गेली 25 वर्ष आपण जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये ऐकतो, जिल्हा परिषदेच्या सभागृहाच्या बाहेर ऐकत असतो, त्या प्रिमायसेसमध्ये ऐकत असतो. अनेक वेळेस त्यावरून अनेक चर्चा देखील घडत असतात. मग आता इथे सभापती नाहीत, पदाधिकारी नाहीत, अध्यक्ष नाहीत, म्हणजे लोकल तिथली जी काही लोकप्रतिनिधी कोणीच नाहीत. अशा वेळेस याचा संदर्भ काय लागू शकतो असं तुम्हाला वाटते की काय, कशामुळे? म्हणजे कारण अजूनही आपण त्याच्या मुळापर्यंत जात नाहीये की नक्की काय कारण आहे की ही कामं होत नाहीयेत. ही कार्यपद्धती बघितली तुम्ही सांगितलं, साठे लोटे अधिकारी, ठेकेदार, पदाधिकारी, ठेकेदारी काय वाईट नाही, व्यवसाय आहे तो. चांगली त्यांनी दर्जेदार कामं करावी, वेळेत पूर्ण करावी आणि जनतेच्या सेवेत त्यांनी पण भाग घ्यावा. आणि मुळात सांगतो ठेकेदार ह्या डिपार्टमेंटची कामं आहेत ती कामं घेताना सुद्धा घेतल्यानंतर परिपूर्ण ज्या गतीनं झाली पाहिजे ती होत नाही. त्याच्यामुळे सुद्धा तो निधी थोडासा खर्चित राहतो. मग ती अक्षरशः जबरदस्ती त्यांना सांगून करून घ्यावं. काही तालुके खूप चांगलं काम करतात, काही तालुके प्रस्ताव, आता मी ते एका तालुक्याचं नाव घेत नाही कशाला, म्हणजे बाकीच्यांना वाईट वाटेल कारण मी माझ्या अभ्यास सांगतो, काही तालुके एवढे फास्ट गतीनं प्रस्ताव आणतात, ते सगळं परिपूर्ण आणतात, टेंडर वगैरे लावण्याची प्रक्रिया प्रशासन लावतं, ती कामं घेतात, वेळेत पूर्ण करतात, बिलिंग त्याचं व्यवस्थित होते, कामही दर्जेदार असतात काही तालुक्यामध्ये. पण काही तालुके एवढे मागे पडले तर ढिलाई केली जाते. मग ते अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि तिथली राजकीय मानसिकताच होते. याच्या फक्त अधिकाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, आमची राजकीय मानसिकता सुद्धा काम करून घेण्याची असली पाहिजे. तिथं जर आपण कमी पडत असेल तर मग एका बाजूने त्यांना जो सपोर्ट व्हायला पाहिजे तो होत नाही. परंतु आता अधिकारी असल्यामुळे ठेकेदारांकडून त्यांनी वेळेच कामं करून घ्या. मग त्यांच्या मनाचा समज होता की बाबा संबंधित ठेकेदार हे राजकीय यांच्याशी क्षेत्राच्या पुढाऱ्यांची निगडीत आहे की काय. आता काय तिथं कोणाचा संबंधच नाही, त्यांनी फ्री हँड निर्णय घेऊन त्यांना कारवाई केली पाहिजे.
पण मुळात मी सांगतो इथं म्हणजे काय म्हणतात ते करणारा वेगळाच आहे, पण न करणाऱ्यालाच राजकीय जे आम्ही आहोत ते पदाधिकारी पुढारी त्यांनाच नावं ठेवली जातात. पण खरं याच्या मागे जे आहेत ते प्रशासकीय यंत्रणा जबाबदार याला आहे. प्रशासकीय यंत्रणा जबाबदार आहे असं म्हणताना आता आज तब्बल मार्चची 9 तारीख आलेली आहे. हो. अगदी काही दिवस शिल्लक आहेत. हा निधी जर खर्च झाला नाही तर तो परत जाणार आहे आणि त्याचा फार मोठा परिणाम जिल्ह्यातल्या अशा वस्त्यांना की ज्यांना गरज आहे त्यांना प्रत्यक्षरित्या त्याचा म्हणजे त्याचा परिणाम भोगावा लागणार आहे. तुम्ही निवडून याल, पुढे तुमची बॉडी बसेल, ह्याला अजून वेळ आहे. परंतु आत्ता तरी प्रशासक आहे, प्रशासकाच्या ताब्यात ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तोपर्यंत 31 मार्च उजाडून जर गेला आणि हा जर निधी तसाच परत गेला तर तुम्ही काय स्ट्रॅटेजी ठरवली आहे? स्ट्रॅटेजी मॅडम बघा, खरं तर परत जाऊच नाही या मताचा मी आहे. आणि परत जाऊ नये यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आमच्या पक्षाचे लोक, कारण पालकमंत्री आदरणीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत आणि आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी सगळ्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला. अगदी मंत्रालय पातळीवर पैसे परत जाऊ नये, जास्तीत जास्त निधी हा वंचित समाजांच्या वस्त्यापर्यंत जावं याच्यासाठी नियोजन सुरू आहे. काल मला वाटतं मुंबईला पण बैठक आहे आणि मला खात्री आहे की आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री राणेसाहेब यांनी सुद्धा दखल घेतली, आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी दखल घेतली, माजी खासदार निलेशजी राणेसाहेब आणि जिल्हाध्यक्ष राजनजी तेली साहेब यांनी सुद्धा याची दखल घेऊन आपल्या स्तरावर त्यांना आदेश वेगळे दिलेले आहेत आणि हा निधी 100% खर्च करा त्याच्या प्रकारे त्यांना सूचना दिल्या आहेत. पण कितपत त्याच्या यशस्वी प्रशासकीय यंत्रणा या बघावी लागेल. पण आम्ही पण त्यांना सहकार्य करणार आहोत प्रशासकीय यंत्रणे की बाबा हे निधी आमच्या जे ह्याला पात्र आहेत निधीला ज्या वस्त्या तिथंपर्यंत गेलाच पाहिजे. परंतु तुम्हाला इथंच आता मी सांगतो, मी जशी माझी भूमिका घेतलेली आहे, मी माझं किती राजकीय नुकसान होईल याची मी चिंता किंवा पर्वा करणारा माणूस नाही. पहिलं पक्ष माझा तर आहेत, पक्षाची मी प्रामाणिक निष्ठा तुम्हाला तर माहीत, जिथं आमचे राणेसाहेब असतात तिथं आम्ही असतो आणि तिथं प्रामाणिक 100% म्हणजे 100% विषयच नाही. परंतु जर हा निधी अखर्चित राहिला आणि केवळ प्रशासकीय यंत्रणेमुळे राहिला असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासक यांनी जर ह्या डिपार्टमेंटकडून काम करून गेला ते कमी पडले असतील आणि खाली HOD समाज कल्याणचे कमी पडले असतील, संबंधित तिथले कार्यसंच प्रमुख जे असतील कोणी कमी असतील, तर मी आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली 2-3 दिवसापूर्वी, कालही झाली. आम्ही प्रशासकीय यंत्रणे जे म्हणून जबाबदार असतील त्यांच्यावर राज्य सरकारकडे कारवाईची तर मागणी आम्ही करणारच आहोत. पण त्याही पलीकडे आज जाऊन कशाला सांगतो, भविष्यात असं कोणी धाडस करू नये म्हणून आताच जर यांचा कान पकडला किंवा आता जर यांच्यावर कारवाई झाली तर भविष्यात येणारे अधिकारी अशा प्रकारची अक्षम्य चूक करणार नाही. म्हणून आम्ही जसं मग तुम्हाला सांगितलं, एखाद्या समाजाला विकासापासून वंचित ठेवलं, विशेषतः जो वंचित समाज म्हणतो, बौद्ध समाज आहे, चर्मकार समाज आहे, यांना जर वंचित ठेवलं तर तो मॅडम ॲट्रॉसिटीज होते. आणि आम्ही अगदी अशी कायदेशीर माहिती घेऊन सुद्धा ही संबंधित यंत्रणा जर त्यांनी जर काम तशा प्रकारचं केलं नसेल आणि जाणीवपूर्वक ठेवलं असेल तर त्या संबंधितावर मी पुढाकार घेऊन माझ्या सहकाऱ्यांच्या समेत ॲट्रॉसिटी दाखल मी करणार आहे तक्रार तिकडे जाऊन. बरोबर. एकूणच आपण बघितलं समाज कल्याण खात्यामधल्या या दलित वस्ती आणि एकच मिनिट फक्त जोडून त्याला हे करताना मॅडम जर गरज पडली तशी तर या जिल्ह्यातील सगळ्या जो वंचित समाज त्यांना मी आव्हान करायचं, वेगवेगळे पक्ष असतील, संघटना असतील, ही काही गरज लागणार नाही. मला वाटतं माझा पक्ष हा विषय सोडवणार नक्कीच, अगदी जेवढं लागतील तेवढं. कारण मार्च किती जरी प्रयत्न केले तर थोडाफार निधी शिल्लक राहू शकतो, परंतु 100% प्रयत्न करतील. परंतु प्रशासकाने जर स्वतःच्या फायद्यासाठी आमच्या समाजावर अन्याय केला तर या जिल्ह्यातील सर्व संघटनांना बरोबर सगळ्या समाज बांधवांना घेऊन एक मोठा मोर्चा जिल्हा परिषदेच्या प्रशासकावर आम्ही काढण्याचा सुद्धा आमचा विचार आहे आणि तशा प्रकारचा आम्ही काढू आणि या अशा मुजोर प्रशासनाला आम्ही जाब विचारू. नक्कीच. एकूणच आपण बघितलं की समाज कल्याणचा हा जो काही निधी आहे की जो दलित वस्ती सुधार योजना आहे किंवा जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा वाडी वस्त्यांवरच्या नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांना पाण्याची व्यवस्था होऊ शकते, त्यांना रस्ते मिळू शकतात किंवा जसं आता जाधव साहेबांनी सांगितलं तसं की त्या ग्रामसभेने किंवा तिथल्या लोकांनीच ठरवायचे की त्यांची गरज काय आहे आणि त्यानुसार तो निधी हा त्या वस्तीला दिला जातो. परंतु याच योजनेसाठी दिलेला मागच्या वर्षीचा 5 कोटी आणि या वर्षीचा तब्बल 6.5 कोटी असा जवळजवळ
11.5-12 कोटी रुपयांचा निधी हा या प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे परत जाण्याच्या मार्गावर आहे. याच्यासाठी माजी सभापती अंकुश जाधव यांनी तर ॲट्रॉसिटी दाखल करण्याचं हत्यार उगारलेलं आहेच, परंतु तेही नाही झालं तर जिल्ह्यातल्या अशा सगळ्या संघटनांना एकत्र घेऊन ते जिल्हा परिषदेवरती धडक मोर्चा देखील काढणार आहेत. निश्चितच आपण नेहमी म्हणतो, जसं त्यांनी उल्लेख केला की बाबासाहेबांनी संविधानामध्ये सगळ्यांना समान न्याय मिळावा, ते समान पातळीवरती यावेत म्हणून सातत्याने प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. परंतु त्या प्रयत्नांना आपण प्रत्येक वेळेस नावं ठेवतो पदाधिकाऱ्यांना किंवा तत्कालीन जे कोणी लोकप्रतिनिधी असतात त्यांना, परंतु आता पदाधिकारी नाहीत, लोकप्रतिनिधी देखील नाहीत. मग प्रशासन यांना का बाबा, या वंचितांना का आणखीन वंचित करतंय ह्या निधीपासून, हा खरंच अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि याची माहिती घेण्यासाठीचा सुद्धा प्रयत्न जाधव साहेबांनी केला, परंतु त्यांना योग्य अशी माहिती देखील मिळालेली नाही आहे. माजी सभापती राहिलेले अंकुश जाधव यांनाच जर प्रशासनाकडून जर माहिती मिळत नाही तर सर्वसामान्य माणसांची काय परिस्थिती असू शकते याची कल्पना या एका इन्सिडन्सवरून आपण करू शकतो. भविष्यामध्ये 31 मार्चच्या अगोदर हा निधी परत जाऊ नये याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न अंकुश जाधव साहेब तर करतातच आहेत, परंतु दुर्दैवाने तर जर तसं झालं तर मला वाटते जिल्हा परिषदेच्या इतिहासातला तो फार एक सेटबॅकचा विषय असेल आणि पुढे कायमस्वरूपी तो एक उदाहरण म्हणून दिलं जाईल. निश्चितच हा जो काही निधी आहे त्याचं खरंच गौड बंगाल काय आहे आपण बघूया. अजूनही त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलेलं नाही आहे. जाधव साहेब, तुम्ही इथे आलात आणि या संदर्भामध्ये खरंच अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती दिलीत, कारण हा खरंच एक ज्वलंत विषय आहे की जे मिळत नाही ते त्यांना देण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्नशील असायला पाहिजे, परंतु काही लोकांच्या मतभेदांमुळे तो कुठेतरी तसाच राहतोय आणि हे काही योग्य नाही. त्याची माहिती घेतलीत आणि आम्हालाही माहिती दिली त्याबद्दल संपूर्ण कोकण सर लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. आभार. धन्यवाद. धन्यवाद.